श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी शनैश्चर जयंती म्हणजेच भगवान शनिदेवाची जयंती आपण सर्वजण साजरी करणार आहोत साडेसाती सौम्य होण्यासाठी साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी शनी मंत्राचं पठन केलं जातं शनी मंत्राचा, मंत्राचा तेवीस हजार जप पूर्ण करावा कोणत्याही शनिवारी मंत्र जपाला सुरुवात करावी संकल्प करून आपण या मंत्राचं पठन करावं आता शनैश्चर जयंती आहे आच्च। आज तर आजच्या दिवशी निश्चितच आपण जर संकल्प करून या मंत्राचा तेवीस हजार जप आपण पूर्ण जर केला निश्चितच साडेसाती सौम्य होईल तसंच भगवान शनिदेवाची कृपादृष्टीदेखील प्राप्त होईल हा जप आपण सात दिवसात अकरा दिवसात किंवा एकवीस दिवसात संकल्प करून पूर्ण करू शकता हा जप सुरू असताना काही नियम मात्र जरूर पाळावेत ब्रह्मचर्य पाळायचं मांसाहार करायचा नाही आणि जप करत असताना काळे कपडे म्हणजेच काळे वस्त्र नेसू नये चला तर शनिमंत्राचं श्रवण करूया ओं शं शनैश्चराय नम ओम शं शनैश्चराय नम ओम शं शनैश्चराय नम ओम शं शनैश्चराय नम ॐ शं शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ श शनैश्चराय नमः ॐ शं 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 शनैश्चराय नमः शं शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ श शनैश्चराय नमः ॐ शं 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 शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चराय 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 नमः ॐ शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शैराय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः शं शनैश्चराय नमः ॐ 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 शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैश्चय नमः शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चराय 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 नमः शनैश्चराय नमः ॐ शं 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 शनैश्चय नमः ॐ शनैश्चराय नमः ॐ शं शनैश्चय नमः ॐ शं शनैश्चय नमः शं शनैश्चराय नमः ॐ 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 शं शनैश्चराय नमः